हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे राणीच्या खास किचनमध्ये। आज आपण मसाला उडीद पापड बनवणार आहोत। आता ही उडदाची डाळ अशीच खाल्ली जात नाही, म्हणून ती पापडाच्या फॉर्ममध्ये खाणं खूप छान असतं। उडीद डाळीमध्ये कॅल्शियम, लोह, प्रथिने, पोटॅशियम, नियासिन, थायमिन, रायबोफ्लेविन खूप मात्रेमध्ये असतात। आहारात ज्या गोष्टीची गरज भासते ना, म्हणजे फायबर, आयसोफ्लोवन आणि विटॅमिन बी कॉम्प्लेक्सचा उत्कृष्ट स्रोत या उडदाच्या डाळीमध्ये आहे। आता आपण उडदाची डाळ का खातो याची अनेक कारणे, म्हणजे पचनशक्ती वाढवण्यासाठी, शरीरात ऊर्जा वाढवण्यासाठी, त्वचेचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी। पण ती उडदाची डाळ अशीच खाल्ली जात नाही आपल्याकडनं, किंवा भाजीच्या स्वरूपातही खूप कमी लोकांना आवडते। मग तिचा जास्तीत जास्त वापर केला गेला पाहिजे, म्हणून आपण हा उडीद पापड म्हणून उडदाची डाळ वापरून घेणार आहोत। तर ह्या उडदाचा पापड, मसाला पापड तयार करून खाल्ला की त्याचे गुणधर्म अजून पौष्टिक होतात। तर आपण हा उडदाचा पापड घेतला आहे आणि त्याला छान असं वरून खालून भाजून घेतलं आहे। जनरली हॉटेलमध्ये जे मसाला पापड भेटतात ते तळलेले असतात आणि तळल्यानंतर ते तेलकट होतात आणि वजन वाढण्यास देखील प्रवृत्त होतात। तर हे भाजून असे घेतल्याने त्याची चवीमध्ये थोडा देखील फरक पडत नाही आणि खूप पौष्टिक होऊन जातं। तर आपण हा तवा गरम करून त्याच्यावर हा उडदाचा पापड असा दाबून दाबून छान शेकून घेतला आहे दोघं बाजूंनी, आणि त्यावर आपण आता कच्चा कांदा टाकणार आहे। आता कच्चा कांदा खाणे आरोग्यदायी मानले जाते। रोज कांदा सेवन केल्यास डोळ्यांच्या समस्या दूर होतात। लाल कांदा सेवनामुळे निद्रानाश ही समस्या पूर्णपणे दूर केली जाऊ शकते। त्यावर आपण टोमॅटो टाकले आहे। आता टोमॅटो अक्षरशः गुणांची खाण आहे। यामध्ये व्हिटॅमिन के, कॅल्शियम आढळतं। ही दोन्ही तत्त्व हाडांना मजबूत करण्यात आणि हाडांची दुरुस्ती करण्यात उपयोगी पडतात। त्यावर आपण मिरची पावडर टाकून घेतली आपल्या मर्जीने, नंतर गरम मसाला आणि क्युमिन पावडर म्हणजेच जिरे पावडर टाकली आणि कोथिंबीर। हे सगळे मसाले चयापचय प्रक्रिया खूप छान करतात। तर हा मसाला पापड जेवणाच्या आधी अगदी पौष्टिक आहे खाणं, एक स्टार्टर म्हणून। त्यावर आपण वाटलं तर नायलॉन शेव टाकू शकतो। थँक्यू।